किशोरी पेडणेकरांनी महापौर रितू तावडे यांना चिमटा काढलाय। तारे जमीन पर आले पाहिजेत असं त्यांनी म्हटलेलं आहे। अनेक सूचना केल्यात मात्र अंमलात आणल्या नाहीत। किशोरी पेडणेकरांनी महापौर रितू तावडे यांच्यावर आरोप केलेला आहे। आपण अनेक सूचना केल्या मात्र त्या अंमलामध्ये आणल्या गेल्या नाहीत असा आरोपही किशोरी पेडणेकरांनी केला आहे। ऑन फील्ड रस्ते पे जमीन पे तारे जमीन पे आना चाहिए ना। आणि हे वाईट आहे। आम्हालाही वाटतं की ते आरोप प्रत्यारोप नको आहे। आम्ही सांगत होतो विशेष सभा लावा। ऐका, आपण पण इतकं अनुभवी आहात। आपण सांगत होतो अनुभवी आम्ही 5 साल ह्या नव्हत्या, 4 वर्ष प्रशासक, 9 वर्षाचा अनुभव, कान नाक डोळे आम्ही आहोत नगरसेवक। आम्ही आलेलो निवडून, आम्ही तुम्हाला अनुभव देतो कुठे रिक्स आहे, कुठे हाय रिक्स आहे, काय केलं पाहिजे। घेतलीच नाही, त्याचा परिणाम भोगतायत नागरिक।